नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमधील कोंबडीचा रस्सा आणि सुखं चिकन. 1.5 किलो चिकनमधून बोनलेस चिकन आणि बोन चिकन धुवून वेगळं केलेलं आहे. सर्वात पहिलं बोनलेस चिकनचं सुखं चिकन कसं बनवायचं ते पाहूया. बोनलेस चिकन धुवून अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लावायचं आहे. सेम याच पद्धतीने बोन चिकनला सुद्धा अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी हिरवा मसाला बनवूया. मुठभर कोथिंबीर, 10 कढीपत्त्याची पानं आणि 25 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. 3 इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या, 15 लसूणच्या पाकळ्या, 10 काळी मिरी, अर्धा चमचा जिरं. हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात काळी मिरी, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना, लसूण, मिरची आणि आलं हे सर्व जिन्नस बारीक पेस्ट बनवायचे आहे. आता ग्रीन पेस्ट तयार आहे. यातली अर्धी पेस्ट मी बोन चिकनमध्ये घातलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. उरलेली हिरव्या मसाल्याची पेस्ट बोनलेस चिकनमध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बोनलेस चिकनमध्ये सुद्धा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण लावून अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे कापून घेतले आहेत. 3 इंच आलं घेतलं आहे. 15 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, 4 लवंग आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. एक चमचा खसखस घेतली आहे. एका पूर्ण नारळाचं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. गरम कढाईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. आलं तेलामध्ये घालून द्यायचं आहे. लसूण, लवंग आणि दालचिनी घातली आहे. खसखस घातली आहे. आलं लसूण लाल झाल्यानंतर कांदा घालायचा आहे आणि चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे.
कांदा लाल होत आला की त्यात कोथिंबीर घालायची आहे. कांदा चांगला भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पुन्हा कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. खोवलेलं खोबरं यामध्ये घालायचं आहे. तीन चमचे सुकं खोबरं इथे घातलेलं आहे. खोबरं छान लाल रंगाचं होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजलं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची मऊसूत पेस्ट बनवायची आहे. आता आपली पेस्ट तयार आहे. आता आपण बोनलेस चिकनचं सुखं चिकन बनवूया. कढईमध्ये 6 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं बोनलेस चिकन घालायचं आहे. दोन ते 3 मिनटं चिकन तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. तीन मिनिट चांगलं भाजून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकणामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून 10 मिनिट शिजू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर चिकन शिजत आलं आहे. ताटामधलं गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये कांदा खोबऱ्याचं 4 चमचे वाटप घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. टेस्टी मालवणी पद्धतीमधील सुखं चिकन तयार आहे. तांदळाची भाकरी किंवा मालवणी वड्याबरोबर हे चिकन खूप छान लागतं. आता आपण मालवणी पद्धतीमधील कोंबडी रस्सा कसा बनवायचा
ते पाहूया. कोंबडी रस्सा बनवण्यासाठी 6 चमचे तेल कढईमध्ये गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा भाजत आला की अर्धा चमचा हळद घालायची आहे. 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे. आता कढईमध्ये रश्श्यासाठी मॅरिनेट करून ठेवलेलं बोन चिकन घालायचं आहे. तीन ते 4 मिनिट तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. झाकण लावून 10 मिनिट शिजवायचं आहे. दहा मिनिटानंतर अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. इथे मी वाटपाचं पाणी घातलेलं आहे. 1 ग्लास पाणी आणखी घातलेलं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. आता यामध्ये वाटून घेतलेली कांदा खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे. वाटप घातल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. सर्व मिळून 2 ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. ग्रेव्ही पातळ घट्ट आपल्या आवडीप्रमाणे ठेवायची आहे. एक चमचा मीठ घातलेलं आहे. पाच मिनिट छान उकळ येऊ द्यायची आहे. खूपच टेस्टी मालवणी पद्धतीमधील कोंबडी रस्सा तयार आहे. कोंबडी रस्सा आणि सुक्कं चिकनची मालवणी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.